स्वाद सुस्वाद रसिक प्रेक्षकांत नम्र अभिवादन करतो. रसिक प्रेक्षकांत नम्र अभिवादन करतो. विगत प्रासादिक नाट्य मंडळ नारिंगे जोगवणे. विगत प्रासादिक नाट्य मंडळ नारिंगे जोगवणे सहर्ष सादर करीत आहोत. कौटुंबिक जिव्हाळ्याचे हृदयस्पर्शी 2 अंकी नाटक आई शोधू कुठे तुला. आई शोधू कुठे तुला. लेखक डॉक्टर गणेश हिरनेकर. दिग्दर्शक कृष्णकांत घाडी. सहदिग्दर्शक श्री सुनील बापट आणि सुशील घाडी. निर्माता दत्त प्रासादिक नाट्य मंडळ नारिंगे. नेपथ्य सजावट सिद्धेश नेपथ्य सजावट सतीश घाडी, सुभाष घाडी, अशोक दामचंडेकर आणि मंडळी. संगीत दिग्दर्शक हार्मोनियम श्री निलेश पाटकर कोटकाम. तबला साथ सिद्धेश देवधर हिंगळे. रंगभूषा व्यवस्था श्रीकांत गावकर आणि सचिन घाडी. भूमिका आणि कलावं यातील भूमिका आणि कलावं श्रीधर आनंद घाडी उर्फ बंड्या घाडी. केशव मुकेश घाडी. प्रवीण मास्टर राज पाटील. राजा पाटील सुनील कुमार. सदा ऋषिकेश घाडी. बाबी अभिजित उर्फ गोट्या घाडी. खोटे मामा समीर शिंदे. इंद्रजीत सिद्धेश पवार आणि प्रसन्नाच्या भूमिकेत कुमारी सायली शिवलकर.
श्रीदत्त प्रासादिक नाट्यमंडळ नारिकेळ जोगवली श्रीदत्त प्रासादिक नाट्यमंडळ नारिकेळ जोगवली सहर्ष सादर करीत आहोत कौटुंबिक दिवाळ्याचे हृदयस्पर्शी दोघांची नाटक आई शोधू कुठे तुला आई शोधू कुठे तुला आई शोधू कुठे तुला अहो मालकानू ओ साहेबानू ये नव्या काय झालं कोकलायला तुला बाबी मेल्या की भाजरू किलोय आज तुझ्या साहेबांचो मालकांचो वार आहे ना आधी मला वंदन करायचं शंकराच्या देवळात जाताना आधी नंदीला वंदन करतात नंतर बैलाला बायको प्रसन्न करून घ्यायला आधी तिच्या भावाला प्रसन्न करून घ्यावं लागतं काय मेलो तत्वज्ञानाची खिरापत वाटता तू भादरायला आलायस ना तेव्हा जरा थांब साहेब कामावर जायला येतील मग उभ्यानीच भादर पण काय रे आजकाल ती नाव्याची बोलशी सोडून ती बिबटेच वापरायला लागलास अरे ती आमच्या नाक्यावरच्या राधाबाई चाळीच्या शेजारच्या चाळीतील सुजाता माझ्या जाम मरता अरे 15 दिवसापूर्वी माका कशी म्हणता ठाऊ का सदू तू तू सदू तू किती हिरो दिसतोस पण ही बोलशी काकेत अडकवलं की एकदम झिरो दिसत त्या वेळापासून मी ब्रीफकेस वापरतोय ही ब्रीफकेस बघला माका म्हणता का जा सदू आता तू शाहरुख दिसतोस आणि मग तिने काय तुला मिठी मारली की अजाबात नाही फुकट डोळो मारले आणि अशी काय मुळत गेली मी बघतच राहुल मी म्हणलंय गाणं तुझा ढुंगान तुझा ढुंगान तुझा ढुंगान हलका किती तुझा ढुंगान हलका किती जळली तुझ्यावर माझी प्रीती जळली तुझ्यावर माझी प्रीती जळली तुझ्यावर माझी प्रीती जळली तुझ्यावर माझी प्रीती जळली तुझ्यावर माझी एक तो नावी पण जवानीची उर्मी किती नवी बापड्या मेल्या तू कोणा लायन मारत ना ती कोण तुझ्या
मेल्या माझा लगीन झाला. ज्यावेळी माझा लगीन झाला त्यावेळी माझ्या जीवाचा वाटोळा झाला. काय मेलगो बोलता? लगीन करून कोणाचा वाटोळा झाला? अरे गरगरीत वाटोळा होता. अरे तिला पाहतात माझ्या पोटात गोळा उठतो. कशा रे बाबा? अरे तिला घरात जातो तेव्हा हातात वरवंटा घेऊन उभी असते. वरवंटो कशा? सासूच्या डोक्यात घालायला. शमारी म्हणजे सासू सुनेचा भांडण होता. होय होय, सासू सून म्हणजे सर्प मुंगा. अशी बायको कशाला केली? अरे लग्नाआधी तिचा सगळा बहू खया होता. लग्नाआधी बहू देतो खपली पोरगी दिली टाकून वरवंटो घेऊन उभी. मी तिच्याकडे बघितल्यावर ती मला म्हणते तुझ्या डोक्यात हा वरवंटा घालणार नाहीतर आईच्या. मग मी घाबरतो रे. मग तिला मी आतल्या खोलीत घेऊन जातो आणि सांगतो अगं त्या म्हातारीचं सवय तशी आहे. माझ्या बापालाही तसंच करायची. माझी लाडाची बायती. मग ती थंड होते. असं आहे माझं जीवन. सारच कसं बघणं. येताला येताला वळणावर येताला. अरे एकदा काय तिचा घरघरी फुगला मग जाता घर यात पोर होऊ दे. मग त्या वरवंट्याचो बाळ होतो नो. पण त्या सुजाता बद्दल सगळी चौकशी करून करले बाबा लग्न. अरे मी माझ्या बायकोला पाहायला गेलो आणि तिच्यावर फिदा होऊन माझ्या तोंडाला फेस आला. तुला मी सांगतो तू साडी ने. तर ती म्हणते नाही मी मॅक्सीच घालणार. मग आई म्हणते साडी नको मॅक्सी नको मग ड्रेस तरी कशाला. त्यावर दोघांचं हे जेंगाट. मी सप्तेवर सांगतोय माझा सुजाता तसा नाही. माका खात्री आहे माझ्या औषधी चांगली काळजी घेतला. अरे ते नितंबाच जुळे. अरे ते नितंबाच जुळे. काय म्हणतो? करी आमाची घायल करी नितंबाच जुळे. आमाची घायल दुधाला लय मोल तसं दुधाला लय मोल तसं जीव झालं कुळ कुळ. तसं जीव झालं कुळ कुळ. अशी दशा तर तुझी झाली नाही का सांभाळ. अशी दशा तुझी झाली नाही का सांभाळ. जीव झालं तुझं कुळ. असं जीव झालं तुझं कुळ. अरे अरे पेरात कसा सगळा घायाळ होता रे. तुझ्याशी लग्न करायचं आहे. सांगा गोया.
पण आता खय कनेक्शनची तार घुसवतय फिट करू टाइम नको नाहीतर मेले शाल बसान मरतल हो फ्यूज काढून ताल घुसव ओ जिता राहा पण मालक कुठं आहे हा बाबी ही मग हा सदोबा सकाळी सकाळी इथं काय करतोय? आत्ता आठवलं बाबा मालकन गाडीत नेऊन ठेवतो मी कालच तुमची भादरून गेलो पण मेला आता लक्षातच राहला नाही अरे म्हणजे काल माझी भादरून गेलास आणि आज आत्ता पुन्हा नाही नाही परवा येतोय निघतोय मी मालकानू माका या कोडा पाहिला कुठल्या वर्तमानपत्रातलं? पत्रातला नाही हो तुम्ही एवढे मोठे श्रीमंत आणि माझ्यासारख्या साध्या नाव्याकडनं दाढी विशी केस भादरून घेतात माका नवालच वाटत नाहीतर दुसरे श्रीमंत डायरेक्ट एसी सलूनात बाहेर पडले की वाटता गुलाबाचा चाफ्याचा मोगऱ्याचा बाहेर झाडच पडला की का नुसतो घमघमाट हो हो प्रत्येकाची आवड वेगवेगळी. मला सुगंधाचा वास अजिबात आवडत नाही. डोकं भनभनत. पण खरं सांगू का सदोबा तू फार कमी वेळात छान भादरणे करतोस. माझ्या वडिलांचा न्हावी तुझाच बाप. मी निघतोय नाहीतर तो विलास शिंदे उगाच बॉम्ब मारीत राहतो. येतोय मी. आज आपल्या लग्नाला 25 वर्ष झाली. लग्नानंतर वर्षभरातच आपल्या केशवचा जन्म झाला. आज कारखान्यात जावंसं वाटत नाही. सारखं तुझ्या फोटोकडे पाहत राहावंसं वाटतं. आपला केशव 24 वर्षाचा झालाय. मला अभिमान आहे त्याचा. तो यंदा MA करतोय. खुश आहेस ना तू कुसुम? कुसुम, congratulations my dear for our 25th marriage day, silver jubilee ever your कुसुम. कुसुम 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 सार कसं सामसून करून गेलीस. काय रे सकाळी सकाळीच? गेलो नाही ते दिसतंय ना. रात्रभर कुठे होतास? अड्ड्यावर? मला हा प्रश्न कुणी विचारायचा नाही. का? अरे तू माझा पुतण्या असलास तरी दादाच्या मृत्यूनंतर मी तुझा मुलगा म्हणूनच सांभाळ केला. मला चकवू नका.
माझ्या मुलाप्रमाणे का सांभाळ केला हे न समजणे इतका दुष्कुळा नाही मी. प्रवीण, या क्षणी मला तुझ्याशी एक शब्दही बोलायची इच्छा नाही माझी. अरे रे वा काका, मला चकू नका. एकेकाची चंपी करून टाकीन मी. आज मी माझी जमीन त्यांच्याकडे मागणार, कारखान्याच्या भागीदारीचे पैसे मागणार आणि मग प्रसन्नाची लग्न. पण ती माझ्याशी लग्न करील का? आजकाल ती मला जास्त भेटतही. अरे हटो, मारो गोली उसको. ही बाटली जवळ असली की बाईची गरजच वाटत नाही. बाटली जिंदाबाद, बायको मुर्दाबाद. बाईमुळे माणूस कपडलक बनतो, तर या बाटलीनं माणूस श्रीमंत बनतो. बाई, बाटली, 52 पत्ते. त्यात सगळेच काम पत्ते. एक शरीराला रुकावते, तर दुसरी मेंदूला, तर तिसरी मनाला रिझवते. बाई, बाटली, 52 पत्ते. प्रवीण अजून आला की नाही? श्रीधर ना कार मधून जाताना पाहिलंय. प्रवीण, ए प्रवीण, प्रणया. राजा पाटील, ये बैठ. ये. बैठ. मी मुद्दामच आलोय. काल रात्री त्या पवाराच्या बंड्याने तुला म्हणे जुगारात फसवलं. अरे त्या बाबण्याची ऐशी की तैशी. आज रात्री बघतो त्या बडव्याला. अरे आज पार घेऊन टाकेन मी. अरे तू म्हणतोस तेवढा तो साधा नाहीये. सरळ तडक त्यालाच भेटणार होतो आणि तुला फसवण्याचा जाब विचारणार होतो. त्याआधी म्हटलं तुला सविस्तर विचारावं. अरे पण त्याच्याकडे 3 एक्के आलेच कुठून? सारा झुपवला मला. मी आपला जाब विचारायला गेलो, तू एवढं मोठं सुरा बाहेर काढलं त्यानं. माझ्याकडे गाठा नव्हता म्हणून वाटला भडवीला, नाहीतर तिथे. अरे तू काही घाबरू नकोस. मी त्याचा बरोबर बंदोबस्त करतो. हा, तुला एक सांगायचं राहिलं. आपण 15 दिवसापूर्वी जी जागा पाहून आलो, तिचा मालक ती जागा विकायला तयार झालाय. अरे काय जागा आहे. हा, तू ती विकत घे, तुझं स्वतःच घरही होईल. घेईन रे, पण पैसे नको. अरे काय माझी चेष्टा करतोय? एवढ्या मोठ्या कारखान्याचा मालक आणि 5 लाखाची जमीन घ्यायला तुझ्याजवळ पैसे नाही? का
पैसे देत नाही. बाकी सारं माझ्या नावावर आहे. म्हणतात ते सर्व कागदपत्रे तुला दिली तर वाट लावली त्या पैशांची गहाण ठेवून ती पॉलिसी. कमाल आहे बाबा. अरे स्वतःच्या पुतण्याला गंडवायचा डाव आहे त्यांचा. अरे तुझ्यावर ते राज रोज अत्याचार करतायत. प्रवीण, अरे वेळेस सावध हो. शेवटी पुतण्याचा वैरी हा काकाच असतो. अरे तुला ते ठिकेला लावतील. तसे ते मला कारखान्यात बोलवतात मॅनेजर म्हणून. आणि माझ्या नावावर काय काय आहे तेही त्यांनी मला एका स्टॅम्प पेपरवर लिहून दिलंय. कुठं आहे तो स्टॅम्प पेपर? माझ्याकडे आहे. हा, जा तो घेऊन ये जा. हो. वेण, माझी प्रसन्न गटवली काय. माली मला डोळ्यासमोर उभं करत नाही आणि या प्रवीणच्या प्रेमात पडली. या दोघांनाही इंगा दाखवणार. प्रवीण, अरे एक वेळ अशी आणेन की तुझी लाडकी प्रसन्ना या राजा पाटीलच्या भाऊपाशीत असेल आणि आमचा प्रणय पार असेल समोरून टाकलेल्या भाकरीचे तुकडे चगळत. याचे सारे पैसे हडप करायचे. याला हाताशी धरला तर तो श्रीधर पंत जाणार कुठं. माझ्या पोराने त्याच्याकडे 2 लाखाची खंडणी मागितली. चक्क नकार दिला. बघतोच मी. अबे कागद खाली चक्क काकांची सही आहे. 10 लाखाची NSC, 5 लाखाची LIC म्हणजेच किसान विकास पत्र. रे गाढवा, पण याचा तुला काय उपयोग. ते म्हणाले तुला पाहिजे तेव्हा देईन त्या पॉलिसी. हे बघ, ही 10 लाखाची पॉलिसी मागून घे. त्याच्यावर किमान 5 लाख रुपये कर्ज मिळेल. त्यावर छोटासा कारखाना उभा करू. अरे महिन्याला लाखो रुपये कमवशील. पण काका देतील का नाही देणार. हा त्यांच्या सहीचा कागद. अरे या पॉलिसीवर तुझाच हक्क आहे. आणि जर सरळ दिल्या नाहीत तर सरळ कोर्टात खेचण्याची धमकी दे. सक्कत देतील. काय सांगू दोस्त, ती जागा 2 गिरायक डबल घेऊन टपली आहेत. जागा तशी आहे. हा, तू ती विकत घे. हा, आणि मी जातो आणि त्या बबण्याला चांगलाच दम देतो. तुझे 1000 रुपये द्यायला सांगतो. हा, येतो मी. त्या जमिनीवर चाडी माडीचं दुकान टाकायचं. मग दिवसाला 1000 रुपये. मग चंगळ चंगळ. आजच मागतो ती 10 लाख रुपयाची पॉलिसी. शेवटी काकाच ते पुतण्याला परवायला का कमी करते. सारं ते आपल्या मुलाच्या केशवच्या नावावर करतील.
आणि आमचं आमचं काय पप्पा कारखान्यात गेले असते. तू कुठे आहेस आई? आवक चषक ट्रॉफी हा कुठल्या खेळातील हुशारीबद्दल नाही तर उत्तम शिबिरार्थ म्हणून तू प्रत्यक्ष इथं असतीस तर मला किती आनंद झाला असता. आणि तुला तर मला आपल्या खुशीत घेऊन मायेचा पहाडासारखा हात पाठीवरून फिरवला असता. पण स्वामी तिडी जगाचा आई विणा भिकारी. केशव पप्पा किशोर पप्पा कारखान्यात नाही गेला. जात होतो पण वाटेत तुझी इकडे येताना कार पाहिली आणि कारखान्यात जाण्याचा बेत रद्द केला. तसं मॅनेजरला कळवलंय, पाहिल तो. पप्पा मला हा चषक मिळाला उत्तम शिबिरार्थ म्हणून. अरे वा, पिकनिकला जाऊन चषक म्हणजे सशाच्या शिकारीला जाऊन वाघाची शिकार करून आलास की काय? बर, कशाबद्दल हा चषक मिळाला? पप्पा आम्ही पिकनिकला गेलो खरे, तेथे आम्हाला प्राध्यापक उमराणी सर भेटले. सतत 3 दिवस त्यांनी इंग्रजी आणि मानसशास्त्र या विषयावर लेक्चर दिला आणि चौथ्या दिवशी परीक्षा घेतली. त्या परीक्षेत तू प्रथम आलास. कशावरून? या चषकावरून. माझा मुलगा आहेच हुशार. पप्पा या क्षणी माझी आई. आधी आंघोळ करून घे, बाबीनं पाणी तापवलं असेल. पप्पा बोल, गप्प का? काही नाही. केशव, असे 4-4 दिवस तू बाहेर राहिलास की मन कसं अगदी बेचैन होऊन जात. हे सारं घर खायला येतं, जेवणाचा घास तोंडात तसाच अडखळतो. पप्पा रागवू नका, पण केव्हा केव्हा तुमच्यासारखी स्थिती होते हो माझी. घर खायला उठत, मन बेचैन होत आणि घास. पप्पा एकदा तरी माझी आई दाखवा मला. केशव माझ्या बाळा, केशव. पप्पा तुम्ही कधी आईच्या मायेत कमी पडू दिलं नाही. आई वडील तुम्हीच झाला, तरी स्वामी तिडी जगाचा आई विणा भिकारी. सोन्याचे छत्र डोईवरी आई विणा भिकारी. शोधू कुठे तुला मी, शोधू कुठे तुला मी, शोधू कुठे तुला मी, शोधू कुठे तुला मी. जीवाला गेती माझ्या गळा, जीवाला गेती माझ्या गळा. तुझा लळा असाई विणा, तुझा लळा असाई विणा. शोधू कुठे तुला मी, शोधू कुठे तुला मी, शोधू कुठे तुला.
पिताई जरी जायला पिताई जरी जायला नसे कुशीची उब त्याजला नसे कुशीची उब त्याजला भेट दे मजला भेट दे मजला भेट दे मजला भेट दे मजला शोधू कुठे तुला मी शोधू कुठे तुला मी शोधू कुठे तुला मी शोधू कुठे तुला हे तुला मी शोधू कुठे तुला वाईट वाटलं पप्पा तुम्हाला पण तुम्हीच सांगा तुमची आई जर तुमच्यापासून दूर झाली असती तर केशव केशव त्या आठवणी तुला आता विसरायला हव्यात. ती तुझ्या नशिबात नव्हती यावरच समाधान मानायला हवं. बेटा आई विना मुलगा जगू शकतो पण पत्नी विना पती जगणं महामुश्किलीचं कर्तव्य असतं रे पोरा. माया एक वेळ दाबून ठेवणं सोपं असतं पण शरीर सुखाची दगदगती वासना दडपून ठेवणं महाकठीण. पप्पा तुमचं मन दुखावलं पण माझा काय दोष का मला तिला सोडून जावं का मला तिला आपलं दूध पाजलं नाही का नाही तिने माझे मुखे घेतले का नाही तिने माझ्या पाठीवर नाच फिरवला. कुसुम ऐकलेस तुझ्या बाळाचे शब्द. कुठल्या शब्दात त्याला मी उत्तर देऊ. तू तरी केव्हा येणार त्याला उत्तर द्यायला. की या पत्राने फक्त दरवर्षी आपल्या लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार. ती वासना कशी दडपून ठेवली माझ्या या कळा सांगू कुणाला. मी तुझी शेवटपर्यंत वाट पाहिन. माझी शेवटची इच्छा शेवटच्या क्षणी तरी हवा तुझ्याच मांडीवर मला विसावा. तुझ्याच मांडीवर विसावा. तूही माझी वाट पाहत असशील. पुन्हा कधी भेटू. उषत काली नाही मध्यान काली नाही सांज काहीतरी उशेच्या पोटी सामून जाण्यासाठी उशेच्या पोटी सामून जाण्यासाठी. नमस्कार रावसाहेब. नमस्ते. आपण सांगतो सारं सांगतो. आपण प्रसन्न देशपांडेला ओळखता? सॉरी नाही ओळखत. मी ओळख करून देतो. मी त्या प्रसन्न देशपांडेचा धाकटा भाऊ इंद्रजी. बसा. तुमचा आणि प्रसन्नाचा इथं काय संबंध? अगदी जवळचा. म्हणजे माझी बहीण प्रसन्ना या घरी सून बनून येणार आहे. मला अगदी स्पष्टपणे सांगा काय.
सांगतो. माझी बहीण प्रसन्ना आणि तुमचा पुतण्या प्रवीण यांचं प्रेम आहे. मग काय आता त्यांचं लग्न लावून देवा म्हणता? अर्थातच मी तुम्हाला चांगलं ओळखतो. आपण एक चांगल्या स्वभावाचे गृहस्थ आहात. मला एक सांगा, प्रवीणच्या प्रेमात पडण्यापूर्वी प्रसन्नानं त्याची पारख केली आहे का? त्याबद्दल आता तिलाच विचारा, कारण संसार तिला त्याच्याशीच करायचा आहे. पण भाऊ या नात्यानं तुमचं काही कर्तव्य आहे की नाही? कशाबद्दल म्हणताय? प्रवीण माझा पुतण्या असला तरी मी त्याला माझा मुलगा म्हणूनच सांभाळतो. त्याला सुस्वरूप सुस्वभावी बायको मिळावी आणि त्याचा संसार सुखाचा व्हावा ही माझी इच्छा. पण अलीकडे त्याचं वर्तन आपण पाहिलंय ना. हो, नको त्या मित्रांच्या संगतीनं दारूसारखं व्यसन लागलंय त्याला. पण अशा व्यसनी माणसाशी तुमच्या बहिणीचं लग्न लावून देणार? मला समजतंय साहेब, पण त्यांच्या प्रेमापुढे मी काय करणार? तशी माझी बहीण शिकलेली आहे, सुज्ञ आहे. तुम्हाला तिचा भाऊ म्हणून खात्री आहे की तुमची बहीण प्रसन्ना त्याला व्यसनातून मुक्त करू शकेल? प्रेमानं विषयही अमृत बनतं आणि त्याबद्दल खात्री करून घ्यायची असेल तर प्रत्यक्ष तिलाच हा प्रश्न विचारा. अवश्य. शेवटी दोघांची मतं जुळायलाच हवी. बरं, केव्हा आणताय? साहेब, सोबतच आली आहे ती, माझ्या बाहेरच उभी आहे. अरे असं काय करताय इंद्रजीत? तिला बाहेर का उभी करून ठेवली आहे? आज बोलवा तिला. ताई, आत ये. आयुष्यमान सुखी भव. उठ बेटा. तुझ्या भावानं बहुतेक कल्पना दिली आहे मला, पण तू एका विस्तवाशी खेळतेस असं तुला नाही वाटत? साहेब, एकदा प्रेम केले मी त्यांच्याशी. आता माझ्या मनात दुसरं कुणीच पती म्हणून नाहीये. मनोभावे वरलंय मी त्यांना. तसा प्रवीण खूप चांगला आहे, पण दारू हे एक व्यसन असं आहे की सारे चांगले गुण धुळीला मिळतात. त्या व्यसनातून त्याला मुक्त करू शकशील? मी प्रयत्न करेन. यात अपयशी ठरलीस तर आयुष्यभर अशीच राहील. फार चुकीचा निर्णय आहे तुझा. पुरुष एकटा राहू शकतो, पण स्त्रीला ते फार कठीण आहे पोरी. पण कुठल्याही परिस्थितीत त्यांचं लग्न करावंच लागेल ना साहेब? अर्थातच. नाही इंद्रजीत, जोवर ते सुधारत नाहीत, या दारूच्या व्यसनापासून मुक्त होत नाहीत, तोवर मी त्यांच्याशी लग्न करणार नाही. हाही निर्णय तुझा फार चुकीचा आहे. प्रेम जास्त दिवस एकाच ठिकाणी राहिलं की त्याचं डबकं बनतं. खाण्याला पाण्याचं अमृतासारखं प्रेम विषासारखं बनतं, हंसाचा कावळा बनतं. साहेब, आमचा इथे येण्याचा वेगळा कुठलाच अर्थ मनात आणू नका. मी आणि माझा भाऊ इथे मुद्दामूनच आलोय, कारण तुम्हाला सारं कळावं. तुम्हाला अंधारात ठेवायचं नव्हतं आम्हाला. तू खूप चांगलं केलंस. आता काय तो निर्णय घेणं तुमच्या हाती, कारण आम्हाला आई वडील नाही. वास्तविक यावेळी सर्व प्रवीणच्या समोरच व्हायला हवं होतं, पण तो आता बोलण्याच्या परिस्थितीत नाहीये. कोण सांगतो मी बोलण्याच्या परिस्थितीत नाही? मी बोलणार. प्रवीण
प्रवीण, उद्या बोलू. आता विश्रांतीची गरज आहे तुला. ही बहीण भावंड इथे काय का? प्रवीणजी, तुम्हाला हे शोभतं का? मला मला विचारतो आणि काय ग तू इथे कशाला आलीस? आपल्या प्रेमाची कल्पना द्यायला. वा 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 ग वा. कल्पना द्यायला ठीक आहे, लग्नानंतर तुला कल्पना ठेव. प्रवीण, त्यांचं म्हणणं नीट ऐकून घे. मला कोणाचंही काही ऐकायचं नाहीये. का? मला उलट प्रश्न विचारतो. मी या घराचा अर्धा मालक आहे. 50-50. मी का प्रश्न विचारू नको? माझ्याशी आज महिनाभर बोलली नाही. 4 वेळा घरी आलो तर दरवाजा लावून घेतला. कुठल्या परिस्थितीत आला होता तुम्ही? लटपटत होता. अहो, दारूच्या नशेत आला होता तुम्ही. कुठल्या मुलीला आवडलं असतं हे? आवडत नाही ना, मग सोडून दे. जगा दुसऱ्याशी लग्न. प्रवीण, तू हिच्याशी प्रेम केलंयस, याची कल्पना आहे ना. प्रेम असं सहजासहजी तोडता येत नाही. तुला हे व्यसन सोडावं लागेल आणि लवकरच हिच्याशी विवाह करावा लागेल. कित्येक वर्षांनी या घराला लक्ष्मीची पावलं लागतील. या घराला घरपण येईल. या घराला लक्ष्मी हवी ना, मग करा की तुम्ही प्रवीण, घरपण येईल ना घराला. पण असं दारू पिण्यासारखं घडलंय काय तुझ्या आयुष्यात? का कुणी प्रेमभंग केला? नाही, यातलं तर काही नाही ना. प्रसन्ना, इंद्रजीत, तुम्ही या. मी तुम्हाला परत बोलवीन तेव्हा या. प्रवीण, झोप जरा. भूक लागली असल्यास खाऊन घे. बाबीनं केलं असेल खायला. अरे वा, 5 स्टार हॉटेल मध्ये भरपूर खाऊन आलाय. चिकन बिर्याणी. काका, मला आता स्वतंत्र जीवन जगायचं आहे. मला एक जमीन विकत घ्यायची आहे 5 लाखाला. त्या जमिनीवर मी स्वतःचा धंदा चालू करणार. तेव्हा माझ्या नावे ठेवलेली 10 लाखाची पॉलिसी तुम्ही मला द्या. त्यावर मी कर्ज काढणार. हे बघ, त्या पॉलिसीवर कर्ज काढायची काहीही गरज नाही. त्या जमिनीसाठी मी पैसे देईन, पण सारा व्यवहार मी करेन. म्हणजे मला कुठला तरी कर्ज आहे, पण अशा दारूच्या नशेत असे व्यवहार करायला गेलास तर फसशील. तुझे मित्रच तुला फसवतील. तो तुझा मित्र राजा पाटील महा खतरनाक आहे. तो त्याच्या जाळ्यात पडू नकोस. माझ्या मित्रांबद्दल काही बोलायचं नाही. ते योग्य वेळी मला योग्य तो सल्ला देतात. तू जी जमीन घेणार आहेस त्याबद्दल मला सारं कळलंय. ती जमीन त्या भाल्या सुताराची आहे. होय, ती जमीन त्याने बहिणीच्या लग्नासाठी राजा पाटीलकडे गहाण ठेवली आहे. ओ पण आपल्याला काय करायचंय? जमीन आपल्या नावावर भेटली म्हणजे झालं. अरे, तो राजा पाटील फार पोचलेला आहे. तो तू दिलेले पैसे
हडप करणार आणि ती जमीनही हडप करणार आणि मग तो भाल्या सुतार आणि तूही गंडविले जाणार. एवढा मूर्ख नाहीये मी सारं वकिलामार्फत करणार आहे. वकील कोण? अरे हे वकीलही त्यांचेच, ज्यांच्याकडे भांडवल त्यांच्यासाठी या वकिलांची वळवळ. मी अगदी पूर्ण वयात आहे, सारं करतो मला. हो, पण दारूच्या नशेत दुसऱ्यांचं फावतं. तुला कुठं हवी तिथे जमीन सांग, दुकान सांग, ते मी तुझ्या नावावर करून देईन. मला दुसऱ्याच्या हाताने घ्यायची सवय नाहीये. मी काय तुम्हाला कुत्रा वाटलो? तुम्ही टाकलेले चटकोट जगून राहावं. काय बोलतोयस हे? असा विचार माझ्या मनात कधीच आला नाही. 6 महिन्यापूर्वी 50,000 रुपये मागितलेस, मी झटकन दिले, पण काल ते सारे संपून बसलास. याबद्दल मी तुला एका शब्दाने तरी विचारलं का? ठीक आहे, पण मला सांगा, माझ्या नावावर काय काय ते तुम्ही मला सांगितले, पण मला सांगा, माझ्यानंतर माझ्या इच्छेचा वारस कोण? गप्प नाही. माझ्यानंतर माझ्या इच्छेचा वारस असेल तो तुमचा मुलगा केशव, बिनआईचा मुलगा. प्रवीण, मग दाखवण्याची आई की एखाद्या मुलीला पटवून ती गरोदर मूल झालं, दिलं असेल टाकून कुठेतरी, आणि हा मुलगा म्हणून आणला असेल. प्रवीण, वाटल्यास सारा कारखाना, हे घर, सारी इस्टेट मी तुझ्या नावावर करतो, पण पुन्हा असं कधी बोलू नकोस रे पोरा. कधीच बोलू नकोस रे पोरा, कधी बोलू नकोस. दादा, कोण? केशव, लाडका बेटा. काका साहेबांचा लाडका बेटा. तू काही काळजी करू नको, तू साऱ्या इस्टेटीचा मालक आहे, साऱ्या इस्टेटीचा मालक. आणि मी पुन्हा त्यांनी फेकलेले भाकरीचे तुकडे चघळणारा कुत्रा. पप्पा काय आणत नाहीत माझ्या आईला इथं? ते दादा सांगतो त्याप्रमाणे. नाही नाही, एवढ्या उलट्या काळजाचे माझे पप्पा नसतील, मग का दाखवत नाहीत माझी आई मला? का तिला इथं आणत नाही? ती जिवंत आहे. Bye.
आई आई कुठे आहेस? आई कुठे आहेस तू? आई कुठे आहेस आई तू? कुठे आहेस? छोटे मालक आलात तुम्ही? बाबी बाबी मला सांग, आज 10 वर्ष तू इथं आहे? होय ना, 10 संपून 11वं लागलं. माझ्याबद्दल म्हणजे माझ्या जन्माबद्दल, माझ्या आईबद्दल तुला काही माहिती? मला वर स्वर्गात जावं लागेल बापाला विचारायला. तुला तुझे वडील याविषयी कधी काही बोलले नाही? काय बोलणार? मी त्यावेळी 15 वर्षाचा होतो. मला 16वं लागलं आणि माझा बाप घसरला. आईला 16वं वर्ष धोक्याचं म्हणतात तेच बरोबर. तुझ्या आईनं ती मला 16वं पूर्ण होण्या अगोदरच गेली. हा, आता आपल्या वरच्या आळीतला तात्या नेनू आहे ना, तो बहुतेक आज गचकणार. कालपासून त्याचा श्वास बंद पडलाय. 80 वर्षाचा ताट म्हातार गडी तो गचकला असेल. हा, तर त्याच्याकडे माझ्या आई बापाला चिठ्ठी पाठवून देतो आणि तुमच्या आई बापाला या प्रकरणाबद्दल विचारतो. बाब्या, चेष्टा करू नकोस. मग कशाला ती गोष्ट मालकानं? अहो मोठे साहेब, देव माणसं. मी आज 10 वर्ष पाहतोय. आईच्या मायेनं वाढवलं तुम्हाला. अहो तुम्ही जर आईची आठवण काढत राहिला तर छोट्या मालकांना किती दुःख होईल. ते आपले दुःख कधी दाखवत नाही. त्यांना जर असं ते आपले हात असे जळत राहतात. छोटे मालक, तुमच्या आईवर जर एवढं प्रेम असतं तर त्यांनी असं दुसरं लग्नच केलं नसतं. पण ऐनवेळी तारुण्यात असे ते बिन लग्नाचे मुंजे राहिले. मला कळतं रे, पण कुणास ठाऊक माझ्या काळजाला आईसाठी हट्ट धरला. मनातून आई हा शब्द काढून टाकावा असा वाटतो. केवळ पप्पांसाठी, पण नाही रे जमत. मला माझ्या पप्पांच्या डोळ्यातील अश्रू दिसतात, पण त्याच वेळी माझ्या पुण्यशील पप्पांच्या चारित्र्यावर चिखल फेकला जातो. बाबी, माझ्या पप्पांना सारे म्हणतात एका मुलीच्या वाचल्या पोटी बसवणारा कामांत. नाही नाही ऐकावं ते शब्द. अरे माझ्या पप्पांबद्दल आमच्या कॉलेजच्या गेटवर नको ते लिहून ठेवतात. हा, ते काम बघा त्या राजा पाटलाच असणार. त्याच्या पोराला खंडणी दिली नाही ना.
म्हणे गणेश उत्सवाची वर्गणी द्या. किती? 2 लाख, 5 लाख. साहेबांनी सरळ हाकलून लावलं. तेव्हापासून तो राजा पाटील तो खवळलाय आणि तो आपल्या मधल्या मालकांना प्रवीणना त्यांनी हाताशी धरलाय. माझी आई मला भेटेल ना तर या सर्वांना सांगेन ही पा माझी आई आणि हे पा देव माणूस माझे पप्पा, ज्यांनी माझ्या आईसाठी आपलं सारं जीवन वणव्यात फेकलं. आईच्या प्रेमा खातर माझे पप्पा तसेच राहिले. आपली जळजळती वासना हृदयाच्या तटबंदीत बंदिस्त करू. देवावर विश्वास ठेवा. चांगल्या माणसांच्या पाठी भगवान असतो. सकूसाठी देव धावला. सुद्धा मला राजा केलं. वांझोटीला मूल दिलं. कोढाने भरलेलं शरीर सुंदर केलं. ती भगवंताची कृपा. पंच्या आईला मला भगवान प्रसन्न झाला नाही आणि होतही नाही. कशावरून? हो माझी बायको हो. जळला फोडा तिचा. गोरी गोरी पान, फुलासारखी छान, पण करकरणारी भान. टेकणी बायको केली पण माझी हुकणी करून टाकली. ती लाडात आली. ती माझ्या समोर बसते आणि म्हणते, राजा भाभी माझ्यावर कविता करा ना. मी काय डोंबलं कविता करणार? हे बघ, तिच्याकडे एकटक बघत राहा, आपोआप कविता सुचेल. अरे तोही प्रयत्न केला. 8 दिवसापूर्वी ती माझ्या समोर लाडात बसली. अगदी मॅक्सीवर हो आणि म्हणत होती, कविता कर. मी कविता केली. बायको माझी किती लेखनी, बायको माझी किती लेखनी, तरी माझ्या जीवाची, माझ्या जीवाची फुकणी, कधी माझ्या जीवाची, माझ्या जीवाची फुकणी. बायकोचे चिकने चिकने गाल, माझ्या बायकोचे चिकने चिकने गाल, कधी माझ्या जीवाची, माझ्या जीवाचे हाल, कधी माझ्या जीवाचे, माझ्या जीवाचे हाल. किती देखणी बायको माझी, किती देखणी, कधी माझ्या जीवाची, माझ्या जीवाची फुकणी, कधी माझ्या जीवाची, माझ्या जीवाची फुकणी. आणि माल म्हणतात टाक्यावर लाटणं मारलं. अरे सुंदर स्त्रीच्या मुखाला सुंदर गोष्टीची उपमा देऊन कविता करावी. चांदण्यात सखळे जिम्मा खेळूया, तुला पाहुणी चंद्र लाजला, झाडा आडुणी त्याला पाहूया. अरे वा, तुझ्यात केश कुंतला, जीव माझा गुंतला,
मुखाबरी चंद्र माझा सदा डोई फुलला. अरे वा वा वा, छोट्या मालकानू, तुमचं कुठे लपड बिपड नाही ना? नाही म्हणजे असं सुंदरच्या कविता करता म्हणून? नाही बाबी, जोवर आई सापडत नाही तोवर या हृदयात कुठल्याही मुलीचं प्रेम साठणार नाही. आई शोधू कुठे तुला मी, शोधू कुठे तुला, शोधू कुठे तुला मी, शोधू कुठे तुला. दिवसा तळमळला, दिवसा तळमळला, ये ग आई, ये आई, ये ग आई, ये आई, देवशी मज पावला, देवशी मज पावला. शोधू कुठे तुला मी, शोधू कुठे तुला, कुठे तुला मी, शोधू कुठे तुला. छोट्या मालकानू, छोट्या मालकांना लग्न करायला सांगूया, मग तुम्हाला रेडीमेड आई भेटेल. बाबी, जिने आपल्या उदरात 9 महिने मासाचा गोळा जपलेला असतो तीच त्याला आईचं प्रेम देऊ शकते. दुसरी छोटे मालक, प्रसन्नताई, मालकानू, मी जेवण बनवायला जातो. ये, काय म्हणते? मगाशी आम्ही येऊन गेलो, मोठ्या मालकांना भेटलो, मी आणि माझा भाऊ. प्रवीण दादा बद्दल ना? हो, पण सारं समजलंय आम्हाला. प्रेम आणि खोकला कधी दडून ठेवू शकतो, पण मला अहो जाऊ का म्हणता? सरळ केशव म्हणा. मग तुम्ही मला प्रसन्नताई म्हणून अहो जाऊ का करता? सरळ ईश्वर. कळलं, डायरेक्ट वहिनीच म्हणून टाकतो. अरे वा, मनापासून आवडलं वाटतं. पण तुम्हाला डायरेक्ट हाक मार भाऊजी. ते एवढ्यात नाही काही, पण लहान असो वा मोठा, दिराला ना अहो जाऊच करतात. मुलाला आई अहो जाऊ म्हणते. केशव, पुन्हा हाक मार वहिनी. केशव, केशवा, केशवा माधवा, तुझ्या नावात रे गोडवा. अरे वा, मगाशी सासऱ्याला म्हणता मला आली आणि आता दिराला. मस्का लावायची काय गरज? तो तर तिचा अधिकारच आहे. पप्पांनी तिला अधिकार दिला रे, तूही तिला अधिकार दिला. पण याला अजून माझा होकार नाही. पण का? तपासून पाहायचं आईचं सारं चारित्र्य. खरं मग माझं. अरे पण 6 महिन्यापासून प्रेम करताय ना? प्रेम केलं, पण हिनं चेक करायला कुठे दिलं? मी हिला 1000 वेळा विचारलं, तुझं यापूर्वी कुणावर प्रेम होतं का? समजा होत, मग ते किती होत? किती डिग्री होत? पाव, अर्धा, पाऊण की संपूर्ण? किलो भर होत. पहिले किलोभर होत म्हणते, पण कुणावर ते सांगत नाही. आणि कुणावर असणार? तुझ्यावरच. पण निश्चित किलोभर की 100 ग्रॅम इकडे तिकडे? माझ्या प्रेमाची थट्टा करताय? अरे अरे
बट्टा गुणवून टट्टा करावी. मग प्रेमच कशाला करायचं होतं माझ्यावर? प्रेम छे प्रेम नाही, तो प्रेमाचा खेळ होता. दादा हा आम्ही श्रीमंत आहोत. श्रीमंत कधी खरं पुरं प्रेम करत नाही, प्रेमाचं नाटक करतात. अरे कुणीतरी म्हणून जीवाची मौत करायला हवी ना. आज प्रसन्न, उद्या नाही ना, परवा अर्चना. आयला आयला श्रीमंत असलं की पोरींना काय तोटा. प्रवीण, माझं प्रेम असं पैशाच्या मापात मोजाल याची तीळ मात्रही कल्पना नव्हती. मी तुमच्या पैशावर नाही प्रेम केलं होतं, मी फक्त तुमच्यावर आणि या घरावर प्रेम केलं होतं. पण माझी पैशात जर किंमत करत असाल तर या क्षणी मी इथून निघून जाते, परत कधी न येण्यासाठी. वहिनी, छोटे मालक, तू शब्द मागे घ्या. या घराची वहिनी कधीच पैशात मोजली जाणार नाही आणि म्हणूनच मी तुमची वहिनी कधीच होऊ शकणार नाही. मला माहित आहे माझं आणि प्रवीणचं प्रेम साऱ्या गावभर झालंय, म्हणून कदाचित माझ्याशी कुणी लग्न करायला तयार होणार नाही. म्हणूनच या प्रेमाची आठवण या मुठभर काळजात साठवून मी अशीच राहणार आहे. प्रवीण, मी तुम्हाला कधीच विसरू शकणार नाही. निघते मी. प्रवीण, अरे चाललेच कुठं? तू मला हवी आहे प्रसन्न. तुझी फक्त थोडीशी मस्करी केली. दादा, मस्करी करायला काही मर्यादा असते. तलवारीच्या घावांपेक्षा शब्दांचे घाव फार खोलवर असतात रे. त्याची जखम कधीच बुजली जात नाही. सॉरी, एकदम सॉरी. अरे उगाच झक मारी. प्रसन्न, तू आता प्रसन्न हो बघू. संध्याकाळी येतो मी तुझ्या घरी, जरा फिरून येऊ. तेवढ्या थोडी उतरेल. ओके, येतो मी. यांच्या हृदयाचं काही ठावच लागत नाही, पण यांना दारूचं व्यसन का लागावं? हाच प्रश्न मला आणि पप्पांनाही पडलाय. केशव, याचाच उलगडा करायला ना मी इथे आलीये, पण याचं उत्तर कुणाकडेच नाहीये. 6 महिने आम्ही प्रेम केलं. या 6 महिन्यात त्यांनी कधीच चुकूनही अतिप्रसंगाचा प्रयत्न केला नाही. ते ना एक दिवशी म्हणाले, प्रसन्ना, लग्नानंतर ना तुझं सर्वस्वी माझं असणार आहे. मग ते लग्न आधी का घ्यावं? का ते पावित्र्य नष्ट करावं? किती उदात्त मनाचे आहेत हे. पण आजच मनावर घेऊ नकोस. दारूच्या आहारी गेलाय तो. यातून त्याला बाहेर काढायलाच हवं. ते काम तुझ्या अलौकिक प्रेमाने तू निश्चित करू शकशील. केशव, मला ना अगदी एक शब्देवर सांगा, त्यांचं कुणा मुलीवर प्रेम नव्हतं ना? कदाचित तिने त्यांना फसवलं असेल म्हणून. पण हा दारू प्यायला लागलाय तुमचं प्रेम झाल्यावर. मग प्रेमभंगाचा प्रश्न उद्भवतोच कुठे? त्यातलं काही नाही. ही सारी श्रीमंतांची थेर आहे. दारू पिणं ही श्रीमंतांची फॅशन झाली आहे. दारू पिणारा प्रतिष्ठित श्रीमंत मानला जातो. खरं सांगू, ही सारी राजा पाटलाची कारस्थान आहे. तो आपल्या घरावरच उठलाय. माहित आहे मला, माझ्याशी देखील लगट करण्याचा प्रयत्न करत होता. हा, पण एकदाच हिसका दाखवला त्याला. लोचट कुत्र्यासारखा माग माग करायचा माझ्या. आता घाबरू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. आता लवकरच या घरची सून प्लस वहिनी बनून ये. 2 in 1. 3 in 1. हा? यांना इंग्रजी समजतं? समजतं म्हणजे काय? माझी बायको मुळी मास्तरी.
सकाळी उठते, आता झाडू घेऊन 1 2 3 आणि मला उठा बैठका मारायला लावते आणि नंतर म्हणते कॅप पॅक हॅट. तसा मी 7वी शिकलेला, 7वी बट फेल. नंतर माझ्या बॅटची खेळ अशी ती म्हणते. हे चालू असताना माझी आई शेजारणीला सांगते, हा पा आमच्या घरातला नंदीबाई बैलोबा, बायकोचा होईबा, आईचा बैलोबा. जाऊ दे, पण तुम्ही लवकर या घरी आणि हा माझ्या हातातला डाऊल सांभाळा. तुझ्या तोंडात साखर पडू. बरं तर होणाऱ्या वहिनी, आज संध्याकाळी प्रवीण दादाला भेटल्यावर त्याला खोदून विचार, मनातील कल्पना विचार. बाबी, पण आधी याला विचार, बाबी आपल्या मधल्या मालकांचं म्हणजे प्रवीण दादांबद्दल कुठल्या मुलीशी प्रेम प्रकरण होतं का रे? होत. अहो परकनातील प्रेम होत. काय? सांगतो. त्यावेळी आपले मधले मालक बघा 25 वर्षाचे होते आणि ती समोरची सावतांची पोरगी 5 वर्षाची होती. खरं सांगू, आपल्या धाकट्या मालकांना मुलांची फार आवड. ते त्या चिमुरडीला महिन्याकाठी एक पलकल घेऊन यायची आणि ती त्यांच्याशिवाय राहायची नाही. पण 4-5 महिन्यापूर्वी त्या सावतांची बदली झाली. पण ती चिमुरडी जाताना मधल्या मालकांना मिठी मारून ढळढसा रडत होती. आपले मालक तर 4-5 दिवस जेवलेच नाही. तेव्हा काय म्हणायचंय, तुम्ही लवकर वाजवा आणि या घरात लवकर टेवट्या म्हणा. केशव, मी निघते आता. पण ना आता मन फार हलकं झाल्यासारखं वाटतं. मग आता संध्याकाळी आमचे मधले मालक भेटल्यावर तुम्ही काय करणार? चल, सावट कुठला? आईला प्रत्येक बाईला हा शब्द आवडतो. माझी बायको मला असंच म्हणते. पण काही म्हण, वहिनीचं मन जरा का होईना मोकळं झालं. आणि कधी या घरी येईल असं झालं ना तुम्हाला? तर भाग्याचा दिवस कधी उजडेल?
त्या क्षणाची मी हृदयाचे डोळे भरून वाट पाहते. येते मी. बाबी, क्षणभर का होईना घर मन कसं मोकळं झालं नाही. स्त्रीच्या पायात एवढी प्रचंड शक्ती असते. शक्ती काय, हत्तीपेक्षा शक्ती असते. 12 रेड्यांची शक्ती असते. म्हणून मी माझ्या बायकोची भक्ती करतो. म्हणूनच ती मग माझी रात्री प्रीती करते आणि म्हणते मालवून टाक दीप उजळून टाके अंग अंग. राजसा किती दिसात उलवून टाकू अंग अंग. असं ती म्हणते. अरे पण वेड्या, नेहमी तू तिच्याजवळ असतोस ना, मग का म्हणते ती राजसा किती दिसाणी म्हणून? साहेबांनो, नवीन नवीन असलं ना, 1 तासाचा विरह कितीतरी दिवसाचा विरहासारखा वाटतो. आणि जुनं झाल्यावर कितीतरी दिवसाचा विरह तासासारखा वाटतो. साहेबांनो, चला तुम्हाला नाश्ता केलाय, केसरी शिरा केलाय, चला. कारखान्यात जाते म्हणाले, घरी तरी आहेत ना? आज आमची तारीख ना. तो बाब्या स्वयंपाक घरात कुंद्र्याप्रमाणे खोडखोडत असेल. रावसाहेब, अहो रावसाहेब, मी खोटे मामा. हे घ्या 5,000 रुपये. लवकर ठेवा. ठेवतो ना. आत केशव आहे. हे थांबणार कधी? गाडीत पेट्रोल टाकलं की गाडी चालणार, थांबलं की संपणार. निघतो मी पुन्हा 1 महिन्याने.
करूया